नमस्कार, फॅमिली रेसिपीजमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण घरीच अशा पद्धतीने मसाला तयार करून मसाल्याचा चिवडा बनवणार आहोत। अगदी झटपट आणि कमी वेळात तयार होतो, शिवाय कमी खर्चात देखील होतो। त्यासाठी मी इथे 300 ग्रॅम इतके मुरमुरे किंवा चुरमुरे घेतले। ते सर्वात आधी कढईमध्ये 3 ते 4 मिनिटे मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी कुरकुरीत असे हे मुरमुरे होतील आणि चिवडा चवीला देखील छान होईल। त्याआधी सर्वात आधी काय करायचे, अशा पद्धतीने चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये आतमध्ये काही बारीक घाण असेल तर ती निघून जाईल। हे बघा, अशा पद्धतीने 3 ते 4 मिनिटे मीडियम फ्लेमवर मी चुरमुरे इथे भाजून घेतले। मस्त कुरकुरीत असे हे मुरमुरे इथे झालेले आहेत। 2 बॅचेसमध्ये मी ती भाजून घेतली। आता त्यासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा। एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे साखर सर्वात आधी मी इथे दळून घेतली। आपल्याला पिठी साखर देखील घालायची, त्यामुळे आधी साखर दळून मी काढून घेतली। आता त्यामध्येच मसाला बनवून घेऊयात। त्यासाठी 15 ते 20 मी इथे गावरान लसूण घेतला आहे, त्यामुळे त्याचे वरचे साल काढलेले नाही। आता त्यामध्येच 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे घालायचे। त्यानंतर 2 मोठे चमचे भरून यात लाल तिखट घालते। तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी जास्त करू शकतात। अर्धा चमचा हळद घालायची, 1 मोठा चमचा भरून धनेपूड, आणि आता यामध्येच आपल्याला मीठ देखील घालायचे, चवीपुरते मीठ घालायचे। अशा पद्धतीने सर्व मसाले व मीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र दळून घेतले की हे सर्व मसाले छान चिवड्याला चिकटतात, ते तळाशी जाऊन बसत नाही। नाहीतर बऱ्याच वेळा काय होते की आपण जेव्हा तो चिवडा बनवतो त्यातले मसाले आणि मीठ हे डब्याला खाली साचून राहते। अशा पद्धतीने एकत्र मिक्स करून घेतले म्हणजे ते व्यवस्थित चिवड्याला चिकटते। आता एका कढईमध्ये मी 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतले। त्यामध्ये आता खोबरं व्यवस्थित परतवून घ्यायचे। खोबऱ्याचे काप अशा पद्धतीने पातळच करायचे, जाडसर ठेवायचे नाही। जर खोबरे तुम्ही जाडसर ठेवले तर ते व्यवस्थित तळले किंवा परतले जात नाही आणि त्यामुळे देखील आपला चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते। त्यामुळे तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे। त्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी करायची व कमी आचेवर 3 ते 4 मिनिटे हे खोबरं छान तेलात परतवून घ्यायचे। त्याला अशा पद्धतीने सोनेरी रंग आला की खोबरं काढून घेऊयात। ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे। लगेचच मुरमुऱ्यांमध्ये देखील घालायचे नाही, कारण तेलातून काढल्यानंतर देखील खोबऱ्याला हा सॉफ्टनेसपणा असतो। ते तेलातून काढल्यानंतर थोड्या वेळानंतर त्याला कडकपणा येईल, त्यानंतर ते त्यात घालूयात। आता त्याच कढईमध्ये मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, तेही छान कमी आचेवरच व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचे। गॅसची फ्लेम कुठेही फुल करायची नाही, कमी आचेवरच छान हे परतवून घेतले। आता तेही एका ताटात काढून घेऊयात। 300 ग्रॅम मुरमुऱ्यांसाठी मी इथे 1 वाटी खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी शेंगदाणे व 1 वाटी आता यात डाळ्या घातल्या, त्याला डाळ्या किंवा डाळव असं देखील म्हणतात। आता कमी आचेवरच हेही 2 ते 3 मिनिटे छान तेलात परतवून घ्यायचे आहे। बरेच जण काय करतात, सर्वच साहित्य एकत्र परतवून घेतात, पण ते व्यवस्थित साहित्य परतलं जात नाही। त्यामुळे अशा पद्धतीने एक साहित्यच परतवून घ्यायचे। ते देखील काढून घेतले। त्यानंतर 15 ते 20 कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली होती। आता ती देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तेलात तळून घ्यायची। अशा पद्धतीने कुरकुरीत असा कढीपत्ता तळून घेतला की तो बारीक चुरा होतो आणि तो चिवड्यासोबत खाल्ला देखील जातो। तर अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती, तीही छान व्यवस्थित इथे परतवून घ्यायची। कोथिंबीर देखील कमी आचेवरच कुरकुरीत होईपर्यंत परतवायची, नाहीतर बऱ्याच वेळा कोथिंबीर जर सॉफ्ट राहिली तर चिवडा सॉफ्ट पडू शकतो। आता त्यामध्येच आपण वाटून घेतलेला संपूर्ण मसाला त्यात टाकून घ्यायचा। कमी आचेवर छान 2 ते 3 मिनिटे आपण हा मसाला आणि कोथिंबीर छान परतवून घेऊयात। इथे तेल थोडे कमी वाटत होते, त्यामुळे अर्धा चमचा तेल मी इथे वाढवून घेतले। 3.5 चमचे तेलामध्ये आपण हा संपूर्ण चिवडा इथे बनवून घेतला आहे। कमी तेलात आणि अगदी झटपट कमी साहित्यात हा चिवडा बनवून तयार होतो। मसाले देखील हे बघा व्यवस्थित परतवून झालेत। आता हे जे सर्व साहित्य आपण परतवून घेतले होते ते देखील छान मस्त कुरकुरीत असं झालंय। पूर्णपणे ते थंड झाल्यानंतर आता त्या मसाल्यांमध्ये टाकून घेऊयात व व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे। अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतले म्हणजे सर्व साहित्याला मसाला देखील व्यवस्थित लागला जातो। तर गॅस इथे बंद केलाय। आता आपण परतवून घेतलेले सर्व साहित्य मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेऊयात।
थोडे मुरमुरे कढईमध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये थोडा मसाला किंवा तेल असते ते सुद्धा व्यवस्थित निघून जाईल। अशा पद्धतीने आता ते मुरमुरे मी इथे कढईत टाकून घेते। आपण सुरुवातीलाच हे चुरमुरे कढईमध्ये भाजून घेतले, त्यामुळे अगदी कुरकुरीत असा हा चिवडा तयार होतो। आता यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेली पिठी साखर घालायची, 2 चमचे यात पिठी साखर घातली। आता उलटण्याच्या सहाय्यानेच व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे। सुरुवातीला मसाले गरम असतात, त्यामुळे आधी एखाद्या चमच्याने किंवा उलटण्याच्या सहाय्याने मिक्स करून घेतले। आता त्यानंतर थोडे गार झाल्यावर दोन्ही हातांच्या सहाय्याने संपूर्ण मसाला चुरमुऱ्यांना छान चोळून घ्यायचा। आपण अशा पद्धतीने मिक्सरला हा मसाला संपूर्ण वाटून घेतला, त्यामुळे संपूर्ण मसाला आणि मीठ देखील हे चिवड्याला छान चिकटते, ते तळाशी जाऊन बसत नाही। छान 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा पद्धतीने अगदी मस्त असा आपला हा चुरमुऱ्यांचा किंवा कुरमुऱ्यांचा चिवडा इथे तयार झालेला आहे। जर तुम्हाला यात थोडासा आंबटपणा हवा असेल तर यात पाव चमचा इतके लिंबू पावडर किंवा लिंबू सत्व त्या मसाल्यामध्येच बारीक करून यात टाकू शकतात। मस्त चटपटीत कमी मसाल्यांमध्ये हा चिवडा तयार होतो। मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा हा उत्तम पर्याय आहे। जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, आणि अशा साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राइब करा। धन्यवाद।